चित्रपटांचा काळ हा मला माहिती आहे की 100 वर्षाहून अधिक काळ आहे. त्या काळात अनेक नायक, नायिका, खलनायक येऊन गेलेत. त्याच नायकांपैकी एक नायक म्हणजे माधव वझे, ज्यांनी 1953 मध्ये श्यामची आई ह्या चित्रपटमध्ये श्यामची भूमिका केली. ते आज आमच्यासोबत आहेत. सर, तुमचं स्वागत आहे. धन्यवाद. सर, आज इफ्फीमध्ये रिस्टोर काही फिल्म्स ज्या केल्या आहेत त्यापैकी तुमचा एक चित्रपट, तुम्ही तो बघितला, काय आठवणी जागे जरा सर? पहिल्यांदा गोष्ट हा चित्रपट जतन केला गेला हे याचं फार मला महत्त्व वाटतं. एकतर आता नव्या काळामध्ये एकेकाळी कृष्ण धवल ब्लॅक अँड व्हाईट चित्रपट कसे तयार होत होते हे आता पुढच्या पिढीला कळण्याची शक्यता नाही. त्यामुळे अशा वेळेला कृष्ण धवल चित्रपट जतन केला जातो हे फार महत्त्वाचं. श्यामची चित्रपटाचं महत्त्व असं माझ्या दृष्टीने अनेक चित्रपट रिस्टोर केले जात आहेत, परंतु श्यामचीचं महत्त्व मला असं की एकतर साने गुरुजींचं लहानपण. साने गुरुजी महाराष्ट्रातली एक संत कोटीतली व्यक्ती, त्यांचं लहानपण आणि श्यामची हे क्लासिक मराठीतलं पुस्तक समजलं जातं. त्यामुळे त्याच्यावरचा हा चित्रपट हा लोकांना खूप आवडला होता. तो जतन होणं फार महत्त्वाचं होतं. दुसरी गोष्ट, आई आणि मुलाचं नातं काळ कितीही बदलू दे, पृथ्वीच्या पाठीवर कुठेही तुम्ही जा, आई आणि मुलाचं एक वेगळं नातं असतं. त्यामुळे आई आणि मुलाच्या नात्याचा हा चित्रपट आहे. आणि अलीकडे संस्कार करणं असं खूप बोललं जातं. संस्कार केले नसतात, संस्कार होत असतात. आणि या चित्रपटामध्ये आईनी मुलाला जे संस्कार त्याच्यावरती जे केलेत ते आपल्या वागणुकीतनं केलेत, आपल्या बोलण्यातून केलेले आहेत, असं लादल्यासारखे केलेले नाही आहेत. त्यामुळे आईच्या आणि मुलाच्या नात्याचं हे हृदय असं नातं या चित्रपटामध्ये झालं आणि ते आता जतन केलं गेलं आहे, मला फार महत्त्वाचं वाटतं. अर्थात त्यावेळच्या आठवणी खूप आहेत. मगाशी आचार्य यात्र्यांची ओळख करून देताना असं सांगितलं होतं की ते वक्ते होते, ते आमके होते, ते लेखक होते, ते कवी होते, त्यांनी चित्रपट खूप काढले. याची माझी फार छान आठवण आहे. राष्ट्रपती पदक जेव्हा आम्हाला मिळालं तेव्हा पंडित नेहरू दिल्लीत नव्हते. राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद त्यावेळेला होते, त्यांच्या हस्ते पदक ते आचार्यांना मिळालं. पण दुसऱ्या दिवशी पंडित नेहरू दिल्लीत आले होते आणि आम्हाला निरोप आला की पंडित नेहरू आलेत, तुम्हाला त्यांना भेटायचं आहे का? आचार्य म्हटलं हो, मला भेटायचं आहे. मग नेहरूंच्या सेक्रेटरीनी, पत्की म्हणून होते पुण्यातले, त्यांनी अपॉइंटमेंट घेतली. आम्ही पंडित नेहरूंच्याकडे गेलो आणि आम्ही पंडित नेहरूंच्या बाहेरच्या ऑफिसमध्ये बसलो होतो त्यांची यायची वाट बघत. ते कुठेतरी गेले होते आणि ते आले आणि त्यांनी आपल्या सेक्रेटरीला विचारलं, आता कोण आहेत? म्हणजे नाही, काल राष्ट्रपती पदक ज्यांना मिळालं ते आचार्य यात्रे आलेत. हे म्हणले, त्यांची काही माहिती आहे की नाही? माझ्या टेबलावर लिहिले म्हणे, तुमच्या टेबलावर ठेवलं आहे, बघू म्हणाले. आणि पंडित नेहरूने तो कागद वाचला. लेखक, पत्रकार, राजकारणी, शिक्षक, अमकं तमकं असं सगळं वाचलं. पंडित नेहरू जे भडकले, ये क्या तमाशा है म्हणाले. एक आदमी अपने जिंदगी में इतनी चीजें कर सकता है, बुलाओ म्हणाले. चिडले होते. आणि आचार्य यात्रे 6 फूट उंच, लिप्पाड, गळ्यामध्ये ते राष्ट्रपती पदक ठेवलेले. तेव्हा जे आले, पंडित नेहरूंनी त्यांच्याकडे बघितले, ये कुछ भी कर सकता है म्हणाले. त्यावेळची मी इथं होतो. पण पुढची आठवण अशी आहे की सुरुवातीचं बोलणं झालं आणि आचार्य यात्र्यांना 15 मिनटं दिली होती नेहरूंनी. पण आचार्य यात्र्यांनी संयुक्त महाराष्ट्राबद्दल बोलायला सुरुवात केली आणि पुढे 45 मिनटं नेहरू ऐकत होते आचार्य यात्रे काय म्हणताय. म्हणजे आचार्यांना आपल्याला श्यामशाहीकरता पदक मिळाल्याचं महत्त्व नव्हतं वाटलं. त्यांना त्यांच्या दृष्टीने नेहरूंची भेट झाली आहे, तर श्यामच्या आईच्या निमित्ताने संयुक्त महाराष्ट्राबद्दल आपण बोलावं असं जरा वाटत होतं. ही माझी आठवण त्यावेळची आहे. सर, तुम्ही 1953 मध्ये पदार्पण केलं आणि त्यानंतर 2009 मध्ये तुम्ही गेस्ट अपीअरन्स दिली. सर, तुम्ही मधला गॅप का ठेवला, का नाही आणखी चित्रपट केले? कारण आम्ही थोडा उशीर तिकडे पिक्चर बघितला, आम्हालाही चांगलं वाटतं, तुमची ॲक्टिंग खूप चांगली होती, तुमचं स्किल होतं, सगळं होतं, पण का नाही केलं तुम्ही? मी मध्यमवर्गातला आणि चित्रपटात आपण काही जावं असं खर्च काही वातावरण नव्हतं. साने गुरुजींच्या आयुष्यावरचा चित्रपट होता. आचार्य यात्र्यांसारख्या ज्यांनी दिग्दर्शक केला म्हणून घरच्यांनी परवानगी दिली. त्याच्यानंतर मी वहिनींच्या बांगड्यात चित्रपट केला, यगो जोशी यांच्या कथेवरती आधारलेला. त्यात सुलोचनाबाई होत्या आणि सुलोचनाबाई अलीकडे गेल्या. पण तोही चित्रपट खूप गाजला आणि त्यातली भूमिका पण फार चांगली होती. त्यामुळे हे 2 चित्रपट घरच्यांनी अगदी त्याचं स्वागतच केलं.
पुढे जेव्हा मला चित्रपट यायला लागले, व्ही शांतारामसारख्या दिग्दर्शकांनी आमच्याकडे ते आले होते आणि तुफान और दिया हा त्यांचा त्यावेळेचा गाजलेला चित्रपट होता. त्यात मला ते भूमिका देत होते. पण वडिलांनी सांगितलं याच्या शिक्षणाचं काय. तेवढे नाही शिक्षण नाही, याला मुंबईत यावं लागेल आणि तो वर्षभर राहील, शाळा बुडणार. तर वडिलांनी मला सांगितलं, हे बघ असं असं तुला बोलवणं आलेलं आहे. ते म्हणतात वर्षभर मुंबईत राहावं लागेल, तुझी 1 वर्ष जाणार. मला काय वाटतं, मी म्हणाले शिक्षक आहे. माझे वडील म्हणाले मी केव्हा तरी निवृत्त होणार. तू चित्रपटात समजा उद्या गेलास, आत्ता यश मिळेल, पण पुढे अयशस्वी झालास, तुझं काही चाललं नाही, तर तू घरी परत येशील. त्यावेळेला मी निवृत्त झालेलो असेल आणि मग तुझे हाल होतील, आर्थिकदृष्ट्या हाल होतील. तर मला असं वाटतं तू एक पदवी मिळव, आपल्या स्वतःच्या भातभाजीची व्यवस्था कर आणि मग तुला काय करायचं ते तू करायला मोकळा आहेस. मला वडिलांचं पटलं आणि पुढे मी महाविद्यालयात गेलो. मी इंग्रजी घेऊन BA MA झालो. आता नंतर मी प्राध्यापकी केली. परंतु कॉलेजमध्ये गेल्यानंतर मी नाटकात कामं करायला लागलो. कारण कॉलेजमध्ये मग आकर्षण होतं की श्यामचेतला माधव वझे आपल्या कॉलेजात आला आहे, मग अर्थातच मला कामं मिळणार, महत्त्वाची कामं मिळणार. ती मिळाली, मला बक्षिसं पण मिळाली. परंतु नाटकात जेव्हा मी कॉलेजमध्ये काम करत होतो तेव्हा मला कळलं की आपले 150-200 कॉलेजमधले सगळे मित्र समोर बसलेत आणि आपण स्टेजवरती आहोत आणि तिथल्या तिथे दाद मिळते आहे. हे चित्रपटात नाही. चित्रपटात शूटिंग होतात केव्हा तरी प्रेक्षक ते बघतात. इथे म्हणजे आत्ता समोर प्रेक्षक इथल्या इथे. आणि मग त्याचा जो आनंद मला मिळाला त्याच्यातनं माझा चित्रपटातला रसच कमी झाला की नको, आपण चित्रपटापेक्षा नाटकात तिथल्या तिथेच होतं. प्रत्येक प्रयोग वेगळा असतो. म्हणजे आत्ता सकाळी मी चांगलं काम करीन पण संध्याकाळी एखादे वाक्यात चुकीनसुद्धा, कदाचित पाठांतरच कदाचित मी विसरीनसुद्धा, असं काही होऊ शकतं. तर नाटकाचा हा जो ताजेपणा असतो तो मला खूप आवडला आणि मग मी पुढं नाटकातनं कामं केली. मी गिरीश कर्नाडांच्या तुगलकसारखं नाटक मी माझ्या संस्थेमध्ये बसवलं, जागर नावाच्या संस्थेत. त्याचे 25-30 प्रयोग आम्ही भारतभर वेगवेगळ्या महोत्सवातनं केले. त्यामुळे मला पुढे असं झालं की मी नट आहे, मी दिग्दर्शक आहे, मी नाट्यगुरू म्हणून आहे आणि नाट्यसमीक्षक पण आहे. आता चित्रपट श्यामशाई आणि बहिणीच्या बांगड्या आणि आता 3 इडियट्स. तरुण पिढी मला श्यामशाई म्हणून ओळखत नाही. तुम्ही 3 इडियट्समध्ये ना असं मला म्हणतात. हां, तर मला ते बरं वाटतं एक अर्थ की नव्या पिढीला ठीक आहे, त्यांना 3 इडियट्स आवडला ना तर तो चित्रपट मी केला. असं एक तो प्रवास झाला. जरी तो छोटी जरी भूमिका असली तरी ती इम्पॅक्टफुल होती आणि ती महत्त्वाची होती आणि ती तुम्ही व्यवस्थितरित्या म्हणजे एकदम वेगळ्या पद्धतीने पार पाडली. असा आणखी एक प्रश्न मला विचारायचा होता, तो म्हणजे आधीची पिक्चर जर आम्ही बघितली तर 2.5 तास 3 तास अशी होती. आज आपण बघतो की प्रेक्षक एकदा कंटाळतात पिक्चर बघायला. नक्कीच जर चांगला असेल तर बघतात, पण ती आज कमी होत चाललं आहे. 1.5 तास 1 तास आणि शॉर्ट्स वेगळ्या फॉर्म आज आलेला आपण बघतो. तुम्हाला काय वाटतं ह्याविषयीचं? हा काळाचा परिणाम आहे. त्यावेळेला भरपूर लोकांना वेळ होता. आत्ता माहिती तंत्रज्ञानाचं युग आल्यानंतर सकाळी आपली मुलं जी कामाला जातात ती 8:15ला जातात आणि घरी कधी येतील हे त्यांच्या हातात नाही. पूर्वी आम्हाला 7-8 तासाची नोकरी होती, बँकेतली नोकरी 7-8 तासाची होती. आता मुलं तरुण पिढी सकाळी जाते आणि रात्री कधी घरी येईल सांगता येत नाही. अशामध्ये 2.5-3 तास करमणूक एका चित्रपटाकरता देणं हे शक्यच त्यांना होत नाही आहे. एक पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट आपल्या असं लक्षात येतं काही जुने चित्रपट बघताना की हा चित्रपटसुद्धा कदाचित 1.5-2 तासात संपवता आला असता. पाणी घातलेलं आहे जास्ती असं काही चित्र आत्ताच्या पिढीला वाटतं, आजच्याच पिढीला वाटतं. त्यावेळेच्या पिढीला वेळही होता, आनंद घेत होते. पाणी घातलं हे लक्षातही येत नव्हतं. कदाचित पाणी घातलेलं आवडत पण होतं थोडंसं की चला भावनिक काहीतरी घडतंय ना. आजच्या पिढीला इतकी भावनिकताही नाही, इतका वेळही नाही आणि जितका आटोपशीर ज्याला त्यांच्या आजचा शब्द वापरायचा होता फोकस्ड जितका असेल तो फोकस फार महत्त्वाचा आहे. त्यामुळे कथानकाचा दिलेला वेळ, चित्रपटाचा वेळ हे सगळे बदलणार, हे अगदी खरं आहे. आणि त्यामुळे माझी काही त्याबद्दल तक्रार नाही. आणि मला असं वाटतं की नाही अतिशय असं
काय आपण म्हणतो बांधेसूद असं चित्रपट तयार होत आहेत, हे चांगलं आहे खरं म्हणजे. आणि श्यामशाहीसुद्धा जर बघितलं तर आता थोडंसं कधी कधी लांबलं आहे असं मला स्वतःला वाटतं. मी बघताना आत्ता मगाशी मी बघत होतो, मला असं वाटलं नाही हे कुठंतरी अजून एडिट करता आलं असतं. परंतु ठीक आहे, त्यावेळेचा ते 53 सालचा चित्रपट आणि आता 2023मधला आपण तुलना तशी करणं बरं नाही. तुम्ही म्हटलं की पाणी घालत होता, पण त्या वेळेची जे चित्रपट आहे ते अजूनही लोकांच्या आठवणीत आहेत. माझ्या वडिलांना अजूनही आठवतात, कारण ते आज 74 वर्षाचे आहेत. त्यांचा जन्म हा 48मध्ये झाला. त्यानंतर त्यांनी तो ब्लॅक अँड व्हाईटचा बघितला काळ, कलरचा बघितला काळ. अजूनही ते मला सांगतात तू नक्की पिक्चर बघ आदल्या काळातले, कारण त्या पिक्चरामध्ये एक मेसेज होता, एक काहीतरी समाजामध्ये काहीतरी बदल व्हावा यासाठी तो मेसेज असायचा. आज आपण कुठेतरी ते कमी झालेलं किंवा एकदम कमी म्हणजे बंद झालेलं नाही, पण कमी झालेलं आपण बघतो. तुम्ही म्हणता ते बरोबर आहे की तो काळही असा होता की त्याच्यामध्ये साहित्यातनं किंवा कलेकडनं अपेक्षा अशी होती की समाजाला काहीतरी संदेश मिळावा. परंतु आजच्या पिढीचं असं थोडंसं म्हणणं दिसतं की माझा जीवनातला जो अनुभव मी तुमच्यासमोर मांडतो, त्याच्यातनं ज्यांनी त्यांनी आपापल्या अनुभवानुसार आपापल्या कल्पनेनुसार त्यातनं काय शिकायचं आहे नाही शिकायचं आहे. शिकणं हा सुद्धा शब्द वाईट आहे खरं म्हणजे. काय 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 आपण शिकतो आणि काय कोण शिकवणार तरी कोण असतो आणि आपण कोण शिकवणार समाजाला. समाजाने आपापल्या पद्धतीनं आपापल्या कल्पनेनुसार आपल्या अनुभवानुसार त्यातनं घ्यायचं असतं. त्यामुळे आजचं पूर्वीचं जे नीतिमत्तेचं जे थोडंसं जे दडपण होतं ना, ते आत्ताच्या काळामध्ये नाही. दुसरी गोष्ट, समाज हा जास्ती सुधारलेला आहे आता. त्यामुळे पूर्वी ज्याला आपण म्हणतो की निषिद्ध विषय काही, ते आता चित्रपटामध्ये यायला लागलेत. म्हणजे दृश्यसुद्धा पूर्वी जेवढी आपल्याला असं वाटत होतं की नाही याच्यावरती बंधन आहेत, आजची दृश्यसुद्धा जास्ती मुक्त वातावरणात झालेली आपण बघतो. त्यामुळे समाज असं वाटतं की पूर्वीचं दडपण समाजाने आता ठेवलेलं नाही आणि म्हणून शिकलंच पाहिजे, मला काही संदेशच मिळाला पाहिजे असं नाही. तुमच्यासमोर जीवनातला एक अनुभव मांडलेला आहे, त्याचं तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही बघा असं. आता मी मगाशी सांगितलं की जब्बार पटेलनी सिंहासन केलं नाही का, आजच्या राजकारणाची सगळी चित्र त्याच्यामध्ये दिसतात. आणि सिंहासन जर आज बघितलं तर आज महाराष्ट्राचं राजकारण याच्यापेक्षा काही वेगळं आहे असं आपल्याला दिसत नाही. आज सिंहासनाचा संदर्भ अगदी तसाच राहिलेला आहे. उंबरठा केलं होतं त्यांनी, एका स्त्रीच्या व्यक्तिमत्वाबद्दल केलं होतं. अस्तित्व नावाचा सचिन खेडेकरांनी ज्यांनी काम ताबून आणि सचिन खेडेकरांनी काम केलं, अस्तित्व नावाचा चित्रपट होता. स्त्रीच्या व्यक्तिमत्वाबद्दल आणि तिच्या नैतिकतेबद्दल प्रश्न विचारणारा. पुरुष कोण, पुरुषांनी का म्हणून स्त्रीबद्दल असा संशय घ्यावा आणि स्त्रीला स्वतःचं काही व्यक्तिमत्व नाही का असे प्रश्न करणारा अस्तित्वासारखा चित्रपट होता. महेश मांजरेकरांनी तो दिग्दर्शन केलेला. त्यामुळे असे नवीन नवीन विषय येत आहेत आणि त्यामुळे ते आपल्याला विचारांना भाग पाडतात, विचार करायला. आणि एक विचार करायला तुम्हाला भाग पाडला ना, ते पुरेसे आहे मला वाटतं. शिकवायलाच पाहिजे असं काही नाही आहे आणि असं एक काही नैतिकतेची भूमिका असली पाहिजे असं मला वाटत नाही. सुमित्रा भावे मग आशा आहे की ज्यांनी चित्रपट तुमच्यावर मांडले. काय शिकवलं काही नाही, शिकायचं ज्याचं त्याने आपापल्या अनुभवानुसार असं मला स्वतःला वाटतं. तर शेवटचा प्रश्न की तुम्ही एवढ्या काळ म्हणजे ब्लॅक अँड व्हाईट कलर सगळं बघितलं आणि आज आपण बघतो की OTTचा हा काळ आहे आणि OTTच्या काळात आजची जी पिढी आहे, युवा पिढी आहे, ती OTTकडे वळत आहे. तुम्हाला काय वाटतं आहे सर याविषयी? चांगलं आहे, वाईट आहे, काय वाटतं? OTTमुळे एक झालं की आपल्याला निवड करता येते. दुसरी गोष्ट, OTTमध्ये निवड करायला भरपूर आता संधी मिळते. म्हणजे आपले मराठी चित्रपट नाही, केवळ भारतीय चित्रपट नाही, परदेशातले चित्रपटसुद्धा तुम्ही OTTवरती आता वेगवेगळे बघू शकता. त्यामुळे आपली स्वतःची दृष्टी व्यापक होऊ शकते. पूर्वी कुटुंबातनं एखादा चित्रपट बघायचं ठरायचं आणि त्या कुटुंबात चित्रपट बघायचं आणि तेवढाच एक साठी षण्मासी किंवा तरी चित्रपट बघितला. आता दिवसाभरात तुम्ही 2-2, 3-3 चित्रपट नेटफ्लिक्सवरती तुम्ही बघू शकता. दिवसातनं 2-2, 3-3 चित्रपट बघू शकता आणि त्यामुळे त्याचा आनंद तुम्ही घेऊ शकता. शेवटी याच्यातनं होतं काय, आपल्या जाणीवा वाढतात. आपण आपल्या कोशात जो असतो की मी जे जगतो तेवढंच माझं आयुष्य, तेवढंच जग असावं. बेडकाला जसं वाटतं की हे जग एवढंच आहे, तसं नाही. जग किती मोठं आहे.
याचा अंदाज आपल्याला हे चित्रपट बघताना येतो. किती प्रकारच्या जाणीवा आहेत, किती लोक आहेत. म्हणजे एक पोस्टमन, डोंगर दऱ्यातनं पत्र पोचवणारा एक पोस्टमन, असा एक चित्रपट येतो, पोस्टमन इन द माउंटन म्हणून, आणि तो बघितल्यानंतर माझ्या आयुष्याच्या आणखीन पलीकडे काहीतरी जग आहे अशी जाणीव मला होते. आणि मग जाणीवा या विस्तारतात, त्या OTTमुळे होतात हे असं मला स्वतःला वाटतं. त्यामुळे OTTचं स्वागतच आहे. परंतु मला एकट्याला, मी जे दूरदर्शनच्या त्या TV समोर बसलो आहे आणि आम्ही दोघं तिघे बघतो आहे, मला हे आवडत नाही स्वतःला. मला नेहमी असं वाटतं नाटक काय किंवा चित्रपट काय त्याच्याबरोबर सगळ्या प्रेक्षकांनी मिळून तो बघायला पाहिजे. कारण प्रेक्षकांची सुद्धा एक ऊर्जा तयार होते, नाटक बघताना चित्रपट बघताना सुद्धा होते. आणि मी म्हटलं की मध्यांतरामध्ये तुम्ही मग त्या चित्रपटाची झालेल्या, जो मध्यांतरापर्यंत चित्रपट झाले त्याची चर्चा करता, आता पुढे काय होणार याचे तुम्ही अंदाज बांधता, इतरांशी थोडीशी या नटीचं काम, तो पोशाख, ते सेटिंग याची चर्चा करता. घरी हा संवादच नाही, आपला आपण आणि ते समोर चित्रपट दाखवला जातो आहे. तर एकमेकांच्या बरोबर शेअर करायचं, वाटून घ्यायचा हा जो आनंद मिळतो ना चित्रपटगृहात जाऊन किंवा नाट्यगृहात जाऊन, तो घरी बसून मिळत नाही. त्यामुळे मी घरी बसून मला अजिबात कंटाळा येतो एकट्याला बघायला सगळ्यांच्या बरोबर. आणि म्हणून त्यानं नेहमी असं म्हणतात की नाटक काय किंवा चित्रपट काय हे एक सेलिब्रेशन असतं. गंभीर प्रकृतीचा चित्रपट जरी असला तरीसुद्धा त्याचं एक सेलिब्रेशन वेगळ्या प्रकारचं असतं. ते आत्ता मुकतो मी त्याला, असं मला स्वतःला वाटतं. धन्यवाद सर, तुम्ही खूप तुम्ही आपला वेळ दिला त्यासाठी खूप तुमचे आभार सर.